नमस्कार मित्रांनो, जुलै ऑगस्टमध्ये झालेल्या बोर्ड परीक्षेच्या प्रश्नांच्या उत्तरांच्या संदर्भातली माहिती आपण पाहत आहोत। म्हणजे जुलै ऑगस्टमध्ये जी रिपीटर विद्यार्थ्यांची परीक्षा झाली होती त्या परीक्षेतील प्रश्न उत्तर आपण या ठिकाणी पाहत आहोत। यापूर्वी आपण अर्थशास्त्र या विषयाच्या संदर्भातील प्रश्न पहिला, प्रश्न दुसरा, अ ब या सर्व प्रश्नांवरती सेपरेट व्हिडिओ बनवलेले आहेत। म्हणजे प्रत्येक प्रश्नाचा सेपरेट व्हिडिओ आपण बनवतो आहे आणि त्यामध्ये उत्तर कशी लिहायला हवी होती, कशा पद्धतीने प्रश्नपत्रिका सोडवायला पाहिजे होती त्याविषयीची माहिती यामधून समजून घेतो आहे। आदर्श उत्तरपत्रिका कशी असली पाहिजे हे येणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि ज्यांनी पेपर दिला आहे त्यांना उत्तरं कशी लिहायला हवी होती या दोघांच्याही प्रश्नांची उत्तरं ह्या व्हिडिओमधून आपल्याला समजणार आहे। मित्रांनो, आज आपण प्रश्न सोडवायला घेतो आहे। नेक्स्ट पुढचा प्रश्न सोडवण्याआधी ॲन्सर शीटवरती रेषा कशा मारायच्या ह्या आपण ह्या ठिकाणी पाहिलेल्या आहेत। यानंतर हा क्वेश्चन तिसरा सोडवायला घेतला आहे। क्वेश्चन तिसरा मी ह्या ठिकाणी क्वेश्चनच्या समोर लिहिलेला आहे। क्वेश्चन तीनमध्ये आपल्याला माहिती आहे अर्थशास्त्रामध्ये अ ब असे उपप्रश्न नसतात, फक्त क्वेश्चन तीन आहे, त्यामुळे आपण क्वेश्चन तीन इथे लिहिला आहे। आणि त्यामध्ये खालील प्रश्नांची उत्तर लिहा अशा प्रकारचे प्रश्न आहेत, म्हणून मी इथे थोडक्यात लिहिलं की उत्तरे लिहाचा प्रश्न आहे। त्यामधील कोणत्या प्रश्नाचं उत्तर लिहायचं, तर जे तुम्ही सोडवायला घेतले त्यापैकी जो क्रमांक असेल तो या ठिकाणी लिहायचा आहे। मी पहिला प्रश्न घेतला म्हणून पहिला क्रमांक इथं टाकलेला आहे। पहिला प्रश्न होता, सूक्ष्म अर्थशास्त्राची कोणतीही चार वैशिष्ट्ये स्पष्ट करा। चला तर मग पाहूयात या प्रश्नाचं उत्तर आपण कसं लिहिणं गरजेचं होतं। वैशिष्ट्य विचारलेले आहेत म्हणून सुरुवातीला मी सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याख्या लिहिणार आहे, नंतर वैशिष्ट्यांना सुरुवात करतो। मॉरिस डॉब यांची व्याख्या लिहितो आहे, माहिती मला मॉरिस डॉबची व्याख्या आहे म्हणून त्यांचं नाव टाकूनच व्याख्या लिहायची। अर्थव्यवस्थेचे सूक्ष्मदर्शी अध्ययन म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र होय ही व्याख्या लिहिली आणि मग नंतर मी वैशिष्ट्यांना सुरुवात करणार। चार वैशिष्ट्य विचारलेले आहेत, चार परफेक्ट चांगल्या पद्धतीने वैशिष्ट्य लिहायची आहेत। पहिले घेतले मी वैयक्तिक घटकांचा अभ्यास। सूक्ष्म अर्थशास्त्रात लहान आर्थिक घटकांच्या आर्थिक वर्तनाचा अभ्यास केला जातो, उदाहरणार्थ विशिष्ट कुटुंब, विशिष्ट वस्तूची किंमत इत्यादी। दुसरं वैशिष्ट्य आहे विभाजन पद्धतीचा वापर। सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्रात अर्थव्यवस्थेतील लहान लहान वैयक्तिक घटकांमध्ये विभाजन केले जाते व नंतर प्रत्येक घटकाचा स्वतंत्र तपशीलवार अभ्यास केला जातो, त्याला आपण विभाजन पद्धत म्हणतो आहे। ही पद्धत सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्रात वापरली जाते। यानंतर तिसरा आहे आंशिक समतोल। सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्रीय विश्लेषण म्हणजे आंशिक समतोलाचे विश्लेषण होय। आंशिक समतोल विश्लेषण पद्धतीत वैयक्तिक घटकाला इतर आर्थिक घटकापासून बाजूला काढून त्याच्या समतोलाचा स्वतंत्रपणे अभ्यास केला जातो। तसेच चलांमधील परस्पर अवलंबनाकडे हे विवेचन दुर्लक्ष करतं, ते फक्त एका घटकाचा विचार करतं, इतरांकडे दुर्लक्ष करतं। चौथा आहे बाजार रचनांचं विश्लेषण। पूर्ण स्पर्धा, मक्तेदारी, मक्तेदारीयुक्त स्पर्धा इत्यादी विविध बाजार रचनांचे विश्लेषण करून या बाजारात वस्तूची किंमत व उत्पादनाचे परिमाण कसे निश्चित होते याचे स्पष्टीकरण सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्रात केले जाते। यानंतर पाचवा देखील मुद्दा मी लिहितो आहे, एक एक्स्ट्रा लिहितो आहे, तो लिहिला तर बेस्ट राहील। सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्रात वैयक्तिक आर्थिक घटकांचा अभ्यास केला जातो, परंतु बेरोजगारी, भाववाढ, दारिद्र्य यांसारख्या संपूर्ण अर्थव्यवस्थेशी संबंधित संकल्पनांचा अभ्यास केला जात नसल्याने या शास्त्राची व्याप्ती मर्यादित आहे। आता याही व्यतिरिक्त काही वैशिष्ट्ये आहेत, ती सगळी स्पष्ट करत बसायची नाही आहेत, तर त्या वैशिष्ट्यांचे फक्त मुद्दे टाकायचे आहेत, म्हणून मी तसेच सहावा मुद्दा घेतला आहे किंमत सिद्धांत म्हणून ओळख। सातवा आहे साधन संपत्तीच्या वाटपाचे विश्लेषणाशी संबंधित। आठवा आहे अनेक गृहितांवरती आधारित। नववा घटक आहे सीमांत तत्व। यासारखे जे मुद्दे आहेत ते आपण ह्या ठिकाणी घेतलेत। इथं आपला प्रश्न पूर्ण झाला आहे, एक रेष मारणार आहोत आणि नेक्स्ट पुढचा प्रश्न सोडवायला घेणार आहोत। अशा प्रकारे आपलं उत्तर ह्या ठिकाणी असावं। दुसरा प्रश्न पहा, दुसरा प्रश्न आहे निर्देशांकाचे महत्त्व स्पष्ट करा। निर्देशांकाचं महत्त्व आहे, मी सुरुवातीला निर्देशांकाची व्याख्या लिहितो आहे। निर्देशांक म्हणजे ठराविक कालावधीत चलातील बदल मोजण्याचे एक साधन म्हणजे निर्देशांक होय। याचं महत्त्व सांगायचे म्हणून महत्त्व मुद्दा टाकला आहे आणि पहिला महत्त्वाचा पुढता घेतलेला आहे।
योग्य धोरण ठरवणे. आता मला वाटतंय सर्वजण असे उत्तर लिहित असावीत, नसेल तर आपण अशा पद्धतीचा बदल करावा आणि सवय लावून घ्या. अशा प्रकारची बोर्डाला उत्तर आपल्याला लिहिता आली पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांनी पेपर देऊन आले आहेत, आता त्यांनी फक्त चेक करा आपल्या उत्तरात हे घटक येत आहेत का, यावरून तुम्हाला अंदाज येईन कशाप्रकारे तुम्हाला मार्क मिळतील. पहिला आहे योग्य धोरणे ठरवणे. निर्देशांक हे धोरण निर्मात्यांना शेतीविषयक धोरणे, औद्योगिकविषयक धोरणे, मजुरी निर्धारण व महागाई भत्ता इत्यादींसारखी धोरणं आखताना उपयुक्त ठरत असते. दुसरा आहे कल आणि प्रवृत्तींचा अभ्यास. आयात निर्यात उत्पादन किमती इत्यादीमधील बदल मोजण्यासाठी निर्देशांक वापरले जाते. उदाहरणार्थ औद्योगिक उत्पादनात वाढ झाली की घट होते हे तपासण्यासाठी निर्देशांक गरजेचं आहे, म्हणजे बदल मोजण्यासाठी आपल्याला त्याची गरज असते. तिसरा आहे भविष्यकाळातील आर्थिक घडामोडींचा अभ्यास. आर्थिक घडामोडीतील अंदाज व्यक्त करण्यासाठी निर्देशांक उपयोगी ठरतो. भविष्यातील अंदाजवरून योग्य निर्णय घेण्याचे मार्गदर्शन मिळतं, म्हणून आपल्याला हे निर्देशांक महत्त्वाचे असतात. चौथा आहे चलनवाढीचे मोजमाप करण्यासाठी. वेळोवेळी होणाऱ्या किंमत पातळीतील बदल मोजण्यासाठी निर्देशांकाचा वापर केला जातो. यामुळे सरकारला महागाईविरुद्ध योग्य उपाययोजना करणे शक्य होते. पाचवा मुद्दा आहे आर्थिक माहिती वास्तव स्वरूपात सादर करण्यास उपयुक्त असते. हा निर्देशांकाच्या साहाय्याने किंमत बदल, वेतन बदल यांच्यासाठी तडजोड केली जाते. यामुळे आर्थिक माहिती वास्तव स्वरूपात स्थिर किमतीला सादर करण्यास सहाय्य होतं. या ठिकाणी हा प्रश्न पूर्ण झालेला आहे. पाचच मुद्दे होते म्हणून पाचही मुद्द्यांचं मी स्पष्टीकरण लिहिले. ऐकू आपण रेस देऊयात आणि नेक्स्ट पुढचा प्रश्न सोडवायला घेऊयात. आता या प्रत्येक प्रश्नासाठी नवीन पानावरती जायचं नाही आहे, कारण तिसऱ्या प्रश्नातले सगळे प्रश्न आहेत कंटिन्यू करायचे. जिथं प्रश्न संपेल तिथून पुढचा प्रश्न एक रेस देऊन आपण सुरू करायचं. तिसरा प्रश्न पहा. मक्तेदारीची कोणतीही चार वैशिष्ट्ये स्पष्ट करा म्हटले. सुरुवातीला मक्तेदारीची व्याख्या लिहूयात आणि मग वैशिष्ट्यांचा विचार करूयात. मक्तेदारी म्हणजे असा बाजार ज्यात एक विक्रेता असून त्याचे संपूर्ण बाजार पुरवठ्यावर नियंत्रण नसते व त्याच्या वस्तूला जवळचा पर्याय नसतो. मक्तेदारीची वैशिष्ट्ये. पहिले वैशिष्ट्य आहे एकच विक्रेता. मक्तेदारीत वस्तूचा उत्पादक किंवा विक्रेता एकच असल्यामुळे विक्रेत्यांमध्ये स्पर्धा नसते, परंतु ग्राहकांची संख्या जास्त असते. दुसरा आहे पर्यायी वस्तूंचा अभाव. मक्तेदारीच्या उत्पादनाला जवळचे पर्याय नसतात, त्यामुळे ग्राहकांच्या पसंतीला वाव नसतो. त्यांच्या मक्तेदाराकडून एकतर वस्तू विकत घ्यावी लागते किंवा वस्तूपासून वंचित राहावं लागतं. यामुळे मक्तेदारीत मागणीची छेदक लवचिकता शून्य किंवा नकारात्मक असते. तिसरं आहे प्रवेशावर निर्बंध. कायदेशीर नैसर्गिक व तांत्रिक बंधनामुळे इतर स्पर्धकांच्या बाजारातील प्रवेशावरती निर्बंध किंवा बंधने निर्माण करून इतर विक्रेत्यांच्या प्रवेशावरती बंधनं घातली जातात, म्हणजेच बाजारात मुक्त प्रवेश नसतो. चौथा आहे किंमत करता. मक्तेदाराचे संपूर्ण बाजार पुरवठ्यावरती नियंत्रण असते, त्यामुळे मक्तेदारी उद्योग संस्था स्वतःच्या मालाची किंवा उत्पादनाची किंमत निश्चित करत असतो. त्यामुळे मक्तेदार हा किंमत करता आहे, हे देखील त्याचं वैशिष्ट्य आपल्याला सांगता येतं. पाचवं वैशिष्ट्य आहे मूल्यभेद. मक्तेदार जेव्हा एकाच वस्तूला वेगवेगळ्या ग्राहकांना कालपरत्वे स्थलपरत्वे वेगवेगळी किंमत आकारतो, तेव्हा त्यास मूल्यभेद असे म्हणतात. मूल्यभेद हे बाजाराचे प्रमुख वैशिष्ट्य मानलं जातं. आता या व्यतिरिक्त आणखी काही वैशिष्ट्ये, मी पाच वैशिष्ट्ये इथं लिहिले, चार विचारले होते, पाच लिहिले आहेत आणि उरलेले जे आहेत त्यांचे फक्त मुद्दे टाकतो आहे. बाजार पुरवठ्यावरती पूर्ण नियंत्रण, उद्योग संस्था हाच उद्योग, इथं आपले हे सगळे प्रश्न चे पॉईंट कम्प्लीट झालेत, म्हणून एक रेस दिव्यात उत्तर संपले. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे चौथा प्रश्न. तीनच सोडवायचे होते, मी सगळ्यांची उत्तरं तुम्हाला सांगतो आहे. चौथा आहे भारतीय नाणे बाजाराची भूमिका स्पष्ट करा.
नाणे बाजार म्हणजे अल्प मुदतीचे कर्ज देणे व घेणे होय। हा बाजार सदृश्य पैशाचा किंवा प्रतिपैशाचा बाजार असतो, ज्यामध्ये अल्पकालीन साधनांची देवाणघेवाण होते। उदाहरणार्थ व्यापारी हुंडी, सरकारी रोखे, वचनपत्रे इत्यादींचा समावेश या बाजारात आपल्याला पाहायला मिळतो। विचारले काय नाणे बाजाराची भूमिका? पहिला मुद्दा आहे कर्जदाराची अल्प मुदतीची गरज। नाणे बाजारामध्ये कर्जदाराच्या अल्प मुदतीच्या वित्तीय गरजा वास्तव दरात पूर्ण करण्यासाठी योग्य संधी उपलब्ध होते। दुसरी आहे तरलता व्यवस्थापन। नाणे बाजार हा एक गतिमान बाजार आहे, त्यामुळे मौद्रिक धोरणाद्वारे अर्थव्यवस्थेतील पैशाचे अधिक चांगले व्यवस्थापन करण्यास मदत होत असते। तिसरा आहे गुंतवणूक पत्रक व्यवस्थापन। नाणे बाजार गुंतवणुकीदारांच्या जोखीम आणि परताव्याच्या प्राधान्यानुसार बनवलेल्या विविध प्रकारच्या आर्थिक साधनांची निगडीत असतो। याद्वारे गुंतवणूकदार जोखीम कमी करण्यात आणि जास्तीत जास्त परतावा मिळवण्यास मदत होते। चौथा आहे समतोल यंत्रणा। नाणे बाजार साधनांचे तर्कसंगत वाटप आणि गुंतवणूक प्रवाहातील बचत गतिशील करून अल्प मुदतीच्या निधीची समतोल प्रस्थापित करण्यास मदत होते। पाचवा आहे सरकारच्या वित्तीय गरजा। नाणे बाजार शासनाला कोषागार देयकाच्या आधारे अल्प मुदतीच्या वित्तीय गरजा पूर्ण करण्यासाठी मदत करते। तसेच मौद्रिक विषयक धोरणांची अंमलबजावणीसाठी, रोख रकमेचा काटकसरीने वापर करण्यासाठी, वाणिज्य उद्योग आणि व्यापार वृद्धी करण्यासाठी निर्देशांकाला महत्त्व आहे। या ठिकाणी हा निर्देशांकाचा प्रश्न संपलेला आहे भूमिकांचा। इथं आपण एक रेस देऊयात आणि नेक्स्ट पुढचा प्रश्न सुरू करूया। पुढचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा, शेवटचा प्रश्न आहे विदेशी व्यापाराची भूमिका स्पष्ट करा। जगातील विविध देशात केला जाणारा व्यापार म्हणजे विदेशी किंवा बाह्य व्यापार होय, त्याची भूमिका विचारली। एक, परकीय चलन प्राप्ती। विदेशी व्यापारामुळे मोठ्या प्रमाणात परकीय चलन प्राप्त होते, त्याचा वापर देशाला विविध उत्पादक कार्यासाठी करता येतो। दुसरा आहे गुंतवणुकीस प्रोत्साहन। विदेशी व्यापारामुळे उद्योजकांना देशी बाजारपेठेच्या बाहेर संधी उपलब्ध होतात, त्यामुळे त्यांना अधिक प्रमाणात उत्पादन करण्याचे प्रोत्साहन मिळते। तसेच त्यामुळे देशातील एकूण गुंतवणुकीत वाढ होत असते। तिसरा आहे श्रम विभागणी। काही देशात नैसर्गिक साधनसंपत्ती मुबलक प्रमाणात उपलब्ध असते, असे देश कच्च्या मालाची निर्यात करू शकतात, त्यामुळे जागतिक पातळीवर श्रम विभागणी होते व त्यांचा सर्वच देशांना फायदा होतो। चार, स्थिर किंमत पातळी। विदेशी व्यापारामुळे मागणी व पुरवठा यांची स्थिती स्थिर राहते, साहजिकच त्यामुळे अर्थव्यवस्थेतील किंमत पातळीत स्थिरता निर्माण होते। तसेच इतरही काही मुद्दे आहेत भूमिकेचे, त्यामध्ये बहुविध पर्यायांची उपलब्धता, सहा, प्रतिष्ठा व नावलौकिक, अशा प्रकारे इतर राहिलेले मुद्दे टाकून द्यायचे आणि शेवटी प्रश्न संपला की रेषा मारायची। इथं आपला पूर्ण प्रश्न संपलेला आहे म्हणून दोन रेषा तुम्हाला दिसत असतील, अशा प्रकारे दोन रेषा पूर्ण पेजवरती मारल्या म्हणजे तुमचा हा प्रश्न पूर्ण झाला हे समजतं आणि नवीन प्रश्न नवीन पानावरती सुरू करायचं असतं। अशा प्रकारे मित्रांनो ह्या प्रश्नांची उत्तरं अपेक्षित होती, ही उत्तरं समजून घ्या आणि अशा प्रकारचे प्रश्न आल्यावरती उत्तरं कशी लिहायची हे तुम्हाला यातून लक्षात आलं असावं। चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात, भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये। जुलै ऑगस्टमध्ये झालेल्या रिपीटर विद्यार्थ्यांच्या पुरवणी परीक्षेतील प्रश्नांच्या उत्तरांच्या माहितीसोबत तोपर्यंत नमस्कार।